एवढा पॉवरफुल सब्जेक्ट, एवढा एकदम सबकॉन्शियस सब्जेक्ट, ह्याची कल्पना अगोदर कशी काय आली करायची? नाही, ही एक शॉर्ट स्टोरी होती, अगदीच शॉर्ट स्टोरी होती आणि इनफॅक्ट 10 पेजची शॉर्ट स्टोरी होती आणि त्याच्यावर एक नाटक आलेलं. पण आय नेवर लुक्ड ॲट इट. पण कधी कसं चुकून म्हणजे मला आय डोंट इवन रिमेंबर दॅट प्ले. म्हणजे मला माहिती होतं नाटक आलेलं, पण सडनली वन डे सचिन टोल्ड मी की अरे याच्यावरती एक सिनेमा लिहिला आहे आमच्या मित्राने गिरीश जोशीने, ऐकशील का? आय सेड क्या है, एंड आई न्यू द वन लाइन. आई सेड की क्या होगा उसमें यार, पिक्चर कैसा होगा? तो म्हणा तू ऐक ना, नथिंग टू लूज. So heard it and I was like blown over, and that whole subject it affected me so much that I couldn't get it out of my system. And I don't know, it was very brilliantly written. They crafted it, they very nicely crafted. If you see, there are minimum dialogues, but then the whole scenery, म्हणजे त्या पहिल्या ह्याच्यातच ती मुलगी जी पहिली त्याला बघते आणि त्याच्यातच ती जवळजवळ त्याच्या प्रेमात होती, बिकॉज शी बिलीव्स ही इज हर हजबंड. मी सुद्धा यापुढे मुक्या जनावरांचा बळी देणार नाही. देवीचा कोप होईल, लक्षात ठेवा. मी जिवंत असेपर्यंत तुला कोणी स्पर्श सुद्धा करू शकणार नाही. आणि ॲट दॅट एज युअर फर्स्ट इम्प्रेशन्स आर ऑलवेज द लास्ट इम्प्रेशन्स. काही होऊ दे, पण ते तिचं फर्स्ट इम्प्रेशन ना, लास्ट एंड. आणि दॅट होल लव्ह स्टोरी अँड देन द होल रिलेशनशिप बिटवीन बोथ ऑफ देम वॉज ना, इट वॉज इंट्रीग होता तो. बॉर्डर्ड ऑन अ सस्पेन्स फिल्म की काय होणार पुढे. अँड दॅट होल एक्सपिरियन्स वॉज फिनॉमिनल. त्यातली ती लव्ह स्टोरी, त्यातले ते त्यावेळेचे रूढी परंपरा, अँड दॅट आय डोंट इट वर्क मॅजिक. अँड आय थिंक the credit goes to everybody, the writer, the actors, everybody. तुळस मालन बाई तुळस मालन, हिच्या स्वयंवरा येती कृष्ण देवजी चालून, कृष्ण देवजी चालून, सई देवजी चालून. आपल्या घरावर बहिष्कार टाकायचं म्हणताय, तो रांडेचा उपाध्याय, तो ह्या सगळ्यांचा म्होरक्या. अजूनही घरामध्ये विधवा सून सवळी न करता बसवून ठेवली, त्याचं काय? भुगून सवरून पोटवर आले की तोंडात शेण घालून गावात धिंड काढायच मोकळे. दादांना काय हवं नको ते बघतील, काय त्यांना हवंय ते. उमा तुझं आवडते हे ठाऊक आहे हो मला. मधल्या काळात मराठी मूवीज म्हटल्या की कॉमेडी हाच सेगमेंट होता. 2004 सालातून जसं सईताईने मराठी फिल्म फेस्टिवलला पण म्हणालं की तो जॉनर, तो एक सब्जेक्ट चेंज झाला. 2004 पासून इंटेलिजंट सिनेमा येतो मराठीची याच्या सेक्टरमध्ये, व्हेरी सिरियस काइंड ऑफ सिनेमा येतो. हा ट्रेंड, ह्याच्याबद्दल थोडं काय आम्हाला सांगा. निकास, यू कॅन ब्लेम द मेकर्स ऑल्सो. व्हॉट वॉज हॅपनिंग इज, मराठी सिनेमा हा कोल्हापूर, सांगली, सातारा, जत्रा हा बेल्ट होता. What was happening is that intelligent audience was not coming out to theatres. They used to see कुठेतरी VHS घेऊन किंवा टी व्हीवर बघू, बिकॉज द स्टेट ऑफ थिएटर्स वॉज नॉट गुड. सो दिस थिएटरमध्ये येणारे लोक शिट्ट्या मारणार, टाळ्या पिटणार, दंगा करणार. त्यामुळे दॅट इंटेलिजंट ऑडियन्स वॉज एक बारिंग अ फ्यू थिएटर्स. आता ती बारिंग अ फ्यू थिएटर्स कुठे असायची? ती आमच्या मुंबईत असे की टाऊनला असायची, स्टर्लिंग, मेट्रो ह्या साईडला. बाकी सगळी ती सिंगल स्क्रीन शिट्ट्या तळ्यावाली थिएटर्स होती. त्यामुळे दॅट ऑडियन्स, सो वी वर केटरिंग टू दॅट ऑडियन्स. कोल्हापूर, सांगली वॉज अ टार्गेट ऑडियन्स. सडनली व्हॉट हॅपन विथ द ॲडव्हेंट ऑफ multiplexes, that intelligent started coming to the theatres. This audience, which was predominant, they shifted their loyalties to Hindi, because cinema seeing is not a cheap entertainment. So to audience prefer काय केलं, आपण मराठी सिनेमा टी व्हीवर बघू ना. Whatever money you want to spend is spent on Hindi movies. They also felt like necessary to go to multiplexes. त्यामुळे असं एक विचित्र डिवाइड झालं. सो दॅट होल जे त्या केटर करतो ना कोल्हापूर, सांगली, सातारा, त्यांना हे कळलंच नाही की भाई आता गेला ना ऑडियन्स, बंद करायचं सिनेमा. नाव बिकॉज द इंटेलिजंट ऑडियन्स केम टू द थिएटर्स, दे स्टार्टेड कमिंग टू द इंटेलिजंट मराठी सिनेमा. देऊळ म्हणा, शाळा म्हणा, मी शिवाजीराजे भोसले म्हणा,
तुमचा लालबाग परळ म्हणा, ह्या ऑडियन्स ह्या पिक्चरला ऑडियन्स आला. किंवा आज का स्पर्श म्हणा, शिक्षणाच्या याचं म्हणा. दिस सिनेमा वुड हॅव नेवर बीन अटेम्प्टेड 10 years बॅक, बट नाव दे आर बीइंग अटेम्प्टेड. सो तो जो इंटेलिजंट ऑडियन्स आहे, नाव दॅट इज माय कोर ऑडियन्स, अँड दॅट ऑडियन्स इज एव्हरीवेअर बिकॉज द मल्टिप्लेक्स हॅव कम अप एव्हरीवेअर. त्यामुळे फक्त ह्यांना कळत नाही अजून की तुमचा ऑडियन्स हॅज डिसअपिअर्ड. त्या कॉमेडीचा ऑडियन्स हॅज डिसअपिअर्ड म्हणजे का, हिंदी सिनेमे आहेत ना कॉमेडी, ते पण तेवढेच वाईट आहेत मराठीतले, ते काही ग्रेट नाही आहेत, पण ते निदान 40 कोटीत तरी बनवलेत ना. त्यामुळे हा ऑडियन्स सगळं तिकडे गेला. हा प्रॉब्लेम झाला. सो नाव डेफिनेटली थिंग्स आर गोइंग टू चेंज फॉर द बेटर. गोव्यात तुमचं कनेक्शन आहे. कधी असं नाही वाटलं, तुम्ही म्हणालात आज बघाशी पण प्रेस कॉन्फरन्सला म्हणाल की रिजनल सिनेमा इज ओव्हररुलिंग नाव बॉलिवूड सिनेमा. डेफिनेटली येस. असं नाही वाटलं की गोव्यात तुमचं कनेक्शन आहे, गोव्यासाठी काय करावं, कुठली एक स्क्रिप्ट आली, ॲक्टिंग किंवा डिरेक्टिंग और प्रोड्युसिंग गोवन कोंकणी मूवी, कारण फिल्म फेस्टिवल पण होता आता हा पण फेस्टिवल झाला, त्याच्या अगोदर मराठी फिल्म फेस्टिवल पण झालं, ह्याच्यावर तुमचं काय, असा जर चान्स मिळाला तुम्हाला कधी तर करायला इतकं कसा? नाही, आय एम डेफिनेटली लुकिंग ॲट इट. डेफिनेटली मला गोव्याची स्टोरी असलेला सिनेमा करायचा. तर हल्ली माझं तेच चालू आहे. म्हणजे आय एम इनफॅक्ट रिडिंग लॉट ऑफ स्क्रिप्ट विच आर गोवा बेस्ड. आणि जर का मला पिरियड मिळाला तर नथिंग लाईक इट. मे बी विथ द पोर्चुगीज वॉज देअर, मे बी अ स्टोरी विच वॉज देअर. आतापर्यंत मिळालं नाही, बट आय एम गोइंग टू डेफिनेटली लुक ॲट इट. अँड आय थिंक दिस इयर ओनली समटाईम इन द विंटर आय विल स्टार्ट दॅट. We have our fingers crossed. Goan audience have our fingers crossed for महेश मांजरेकर कोकणी मूवी. मी डेफिनेटली करणार आहे, ह्याच वर्षात करणार आहे. बिकॉज आय रिअली वॉन्ट टू डू, बट आय रिअली वॉन्ट टू शो गोवा नॉट ॲज अ काय म्हणतात त्याला, जे हल्ली दाखवतात ना, नाही. इट इज गोवा की जी रिअल ब्युटी आहे, द बॅकवॉटर्स, द पीपल ऑफ गोवा, ते कोणी दाखवतच नाही. गोव्यामध्ये काय धमाल मस्ती, बीचवरच्या स्कूटर्स म्हणतात ते, दॅट इज नॉट गोवा. गोवाचा जो सोल आहे ना, त्याचं सब्जेक्ट मी शोधतो आणि आय डेफिनेटली फाइंड इट अँड डेफिनेटली डू इट. मी तुम्हाला नेक्स्ट प्रश्न माझा होता फ्युचर प्रोजेक्ट्समध्ये एक कोकणी मूवी डेफिनेटली आहे माझ्या. ह्याच्या अपार्ट फ्रॉम दिस अजून कुठच्या मूवीज तुमच्या आहेत? डिरेक्शन, ॲक्टिंग तुम्ही म्हणालात. ॲक्टिंग मला खरंच मी लक्षात नाही राहत, त्यामुळे आय फॉरगेट अ फिल्म आफ्टर फिनिश ॲक्टिंग. बट डेफिनेटली नटसम्राट इज ऑन द कार्ड्स विथ अमिताभ बच्चनला ऐकवली आहे. तर बघू काय होतं ते. देर आर एन नंबर ऑफ फिल्म आय वॉन्ट टू डू. Again, sort of a period film about an actor, a relationship between an actress and a director. आणि तो एक सिनेमा आहे. then I want to do a mythological, not a mythological, तसा नाही. I want to do something, a part of Mahabharat, something. But that will take a huge budget and I really want to do it. तो एक आहे. N number of projects. Let me see what goes on the film first. इझिली म्हणू शकतो की आम्ही महेश मांजरेकर फॉर द नेक्स्ट सो मेनी डेज इज बिझी विथ हिज कोकणी प्रोजेक्ट 1 अँड हिज अदर फ्युचर प्रोजेक्ट. Definitely. I think by the year end we'll have, I'll produce at least 3 more films. I'll direct 2 of them. And next year I have 6 films slated. तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. थँक्यू व्हेरी मच. नाईस टॉकिंग टू यू सर. बघा, उमा ही भूमिका साकारताना केतकी मटेगावकर आणि प्रिया बापटला कसं वाटलं? मी जिवंत असेपर्यंत तुला कोणी स्पर्श सुद्धा करू शकणार नाही. अजूनही घरामध्ये विधवा सून सवळी न करता बसवून ठेवली, त्याचं काय? भोगून सवरून पोटवर आले की तोंडात शेण घालून गावात धिंड काढायच मोकळे. दादांना काय हवं नको ते बघतील काय त्यांना हवंय ते. उमा तुझं आवडते हे ठाऊक आहे हो मला. फलशोधनाच्या रात्री खोलीत नवऱ्याबरोबर काय काय करतात ना काकू? एक लहान गोड साधी मुलगी दाखवली 1930च्या काळात आणि अतिशय इनोसंट ती दाखवली आणि तिला
प्रत्येक सगळ्याच गोष्टी तिच्यासाठी नवीन असतात की लग्न म्हणजे एक्झॅक्टली काय, नवरा काय, हे फिलिंग जे असतं, ती इतकी लहान असते तेव्हा की तिला हे जाणीव नसते ती. तर अशा मुलीचा तो रोल आहे आणि खूप सुंदर रोल आहे माझ्यासाठी. मला खूप आवडला हा रोल करताना. मी एक ओवी गायले जुनी जी आहे ती बहिणाबाईंची, अरे संसार संसार, अरे संसार संसार जसा तवा चुन्ह्यावर आधी हाताला चटके तेव्हा